Welcome in Sanskar Moti channel. Today we are learning class 8th chapter 1.4 Miss Slippery Part 2. चला तर मग पुढील भाग पाहूया. The bell had already rung when I reached the school. The teacher was in the classroom. I sought permission to enter. The teacher wore a frown on her face, but she let me enter and told me to see her in the teacher's room. मी शाळेत पोहोचले तेव्हा घंटा वाजली होती. शिक्षिका वर्गात होत्या आणि मी आत येण्याची परवानगी विचारली. बाईंनी अतिशय वेगळ्याच चेहऱ्याने माझ्याकडे बघितलं आणि मला आत येऊ दिलं. तास संपल्यावर शिक्षिके खोलीत म्हणजे स्टाफ रूममध्ये येऊन भेटण्यास सांगितलं. Her tone was not of anyone's or anger, yet an unknown fear made me nervous. Reassuring myself that she was a kind-hearted teacher and would not punish me, I reached the teacher's room with hesitant step. त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी नव्हती आणि रागही नव्हता, तरीही एका अनामिक भीतीने मला ग्रासून टाकलं होतं. त्या शिक्षिका मनाने चांगल्या आहेत, आपापल्या त्या शिक्षा करणार नाहीत, असा स्वतःला त्यात दिलासा देत मी शिक्षक खोलीमध्ये हळू पावलं टाकत पोहोचले. The teacher greeted me with a smile and asked me to sit by her side. Her tender tone turned my sighs into sobs. She pulled her chair close to mine and patting me on the head said, "What makes you cry, my child? I haven't said a word to you." After a brief pause, she continued, "Tell me what your trouble is. Confident in me? For I am not like a sister to you." A rare thrill ran through my entire frame. For a moment I felt I should cling to her and cry. Of course I did not do so, but I kept gazing at her with tearful eyes. बाईंनी हसून माझे स्वागत केलं आणि त्यांच्या शेजारी बसायला सांगितलं. प्रेमळ आवाजामुळे माझ्या श्वसनाचे हुंदके हळूहळू झाले. त्यांनी खुर्ची माझ्याजवळ ओढली आणि डोक्यावर थोपटत म्हणाल्या, "बाळ, तू का रडायलीस?" मी तुला काहीच बोलले नाही. क्षणभर थांबून त्या पुढे म्हणाल्या, "तुला कसला त्रास व्हायलाय मला सांग. मनमोकळेपणानं मला सांग. मी तुझ्या बहिणीसारखी आहे ना?" माझ्या अंगातून एक अनोळखी वेगळीच कळा मला जाणवली. त्यांना बिलगावे आणि खूप रडावं असं मला थोडा वेळ वाटलं. अर्थात मी तसं केलं नाही, पण जे माझ्या डोळ्यात पाणी होतं ते पाहतच मात्र राहिले. Tenderly, teacher continued, "Do you know the meaning of Didi? It means elder sister. Won't you tell your sister your troubles?" Amid sobs, I said, "The girls keep teasing me." She laughed. "Why are you scared of them? If you cry like this, they will pester you all the more. So ignore them. Who is your friend?" हळुवारपणे त्या पुन्हा म्हणाल्या, "तुला दीदी म्हणजे काय ते ठाऊक आहे ना? दीदी म्हणजे मोठी बहीण. मग तुझ्या मोठ्या बहिणीला तुझी अडचण सांगणार नाहीस का?" मी मुसमुस आवाज करत म्हणू लागले, "सगळ्या मुली मला चिडवतात." हसून त्या म्हणतात, "तू का त्यांना घाबरतेस? अशी रडत राहिलीस तर त्या तुला आणखी चिडवणार. त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष कर. तुझी मैत्रीण कोण आहे?" I shook my head and teacher smiled. It seemed the teacher had poured her smile into my eyes. "Like to be a friend," she said. मी नकारार्थी मान हलवली आणि त्यांनी माझ्याकडे हसून जणू त्यांचं हसू माझ्या डोळ्यात भरलं. "माझी मैत्रीण होशील का?" असं त्यांनी मला विचारलं. The bell rang. She rose with a tender pat on my back. She said, "Listen, you were a sister all right. Now you are a friend too. But I like my friends to be brave. You have got to try to be brave. I will always stand by you. Rest assured, my little pal. Now rise and hop off to your class." घंटा झाली आणि त्या उठल्या. माझ्या पाठीवर हलकेच थोपटून म्हणाल्या, "हे बघ, तू माझ्या बहिणीसारखी आहेस आणि आता मैत्रिणी आहेस. माझ्या मैत्रिणी शूर असलेल्या मला आवडतात. तुलाही धीट व्हायचा प्रयत्न करायला हवा. मी नेहमीच या माझ्या छोट्या मैत्रिणीच्या पाठीशी उभी असेन. आता उठ आणि वर्गात जा." Excitement made my face flush red hot to the ear tips. Never before had anyone lavished love on me thus, and there
was my teacher who had spontaneously accepted me, a sister, a friend. I was beyond myself with joy. I wanted to chuckle, to burst into near hysterical laughter. माझा चेहरा आनंदाने कानाच्या पाळ्या हिलाल्या होत्या. इतका आनंद होत होता. यापूर्वी असं प्रेम मला कुठूच मिळालं नव्हतं. इथे माझ्या शिक्षिकेने एका क्षणासाठीच मला बहीण नाही तर मैत्रीणही करून टाकलं. मला इतका आनंद झाला. त्या आनंदाने हसत सुटावं असं मला वाटू लागलं. On winged feet I ran to my class. Soon I was lost in a rare reservoir. I forgot that I was sitting in a class of wild girls whose prime pastime was teasing me. पंख फुटल्यासारखं मी वर्गामध्ये जाऊन पोहोचले आणि स्वतःच्याच तंद्रीत होते. मला चिडवणे हा ज्यांचा आवडता छंद आहे अशा मुली वर्गात होत्या हे सुद्धा मी विसरून गेले. During the break, the water bottle that I was drinking from fell on me and I got fully drenched. Right in front stood Maya and Chanda laughing away to their heart's content. Chanda teased from the slippery hands of Slippery. The slippery bottle went slip. मधल्या सुट्टीत पाणी पिताना पाण्याची बाटली माझ्या अंगावर सांडली आणि मी पूर्ण भिजले. माझ्यासमोर माया चंदा उभ्या होत्या. त्या जोरजोरात हसू लागल्या. मला चिडू लागल्या. घसरडीच्या निसरडीच्या हातातून निसटली बॉटल. घसरली घसरली घसरली. अँड नाऊ लेट्स वॉच द फन सेड वीणा. आणि आता पहा गंमत असं वीणा म्हणाली. I was squeezing the water out of my wet frock. Remembering the teacher's word, I turned my back to them and ignored them completely. They were nonplussed and went away. I seized a feeling of victory. मी या ओल्या फ्रॉकवर सांडलेलं पाणी पिळून काढलं. बाईंचे शब्द मी आठवले आणि मी माझी पाठ वळवली. त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्या गोंधळल्या आणि निघून गेल्या. मला माझा विजय झाल्यासारखं वाटलं. Before the school closed for the day, the teacher came to the classroom again and said me, "From today, you are going to be responsible for bringing the register, chalk and duster every morning. Come take this key, carry these notebooks to the teacher room, count them and keep them in my drawer. Ask the peon to show you my drawer." शाळा सुटायच्या आधी शिक्षिका पुन्हा वर्गात आल्या आणि मला म्हणाल्या, आजपासून रोज सकाळी नोंदवही, खडू, डस्टर सगळं आणण्याची जबाबदारी तुझी. चल या किल्ल्या घे आणि त्या वह्या शिक्षक खोलीमध्ये नेऊन ठेव. त्या मोजून माझ्या ड्रॉवरमध्ये ठेव. माझा ड्रॉवर कुठे आहे ते शिपायाला विचार. माय otherwise trembling legs were not filled with some miraculous strength. I rushed enthusiastically and complete the against job in a jiffy. When I placed the key on the teacher's table, she looked at me and smiled. I smiled back. एरवी माझे पाय खूप थरथरायचे आणि आज एक जादूची शक्ती माझ्यामध्ये संचारली होती. मी उत्साहाने माझ्यावर सोपवलेलं काम पटकन केलं. किल्ली बाईंच्या टेबलावर ठेवली. तेव्हा माझ्याकडे पाहून त्या हसल्या. मीही त्यांना पाहून हसले. I was thrilled from top to toe. I felt my little heart inflate with pride. I found no awkwardness in moving about in my still wet frock, nor was there any trace of fear while returning home. मी आनंदात शिखरावर चढल्यासारखी वाटत होते. माझे इवलेशे हृदय अभिमानानं भरून आलं होतं. फ्रॉकमध्ये हिंडताना आता मला अजिबात लाज वाटायची नाही. घरी परत जाताना मला कुठल्याही भीतीचा थोडाही त्या ठिकाणी भाग नव्हता. आता कथा समजली आहे. चला तर इंग्लिश वर्कशॉप सोडूया. क्वेश्चन नंबर 1. Two different words are joined to form a new word within a new meaning. Such words are called compound words. आता तुम्हाला या ठिकाणी कंपाऊंड वर्ड शोधून काढायचे. जसं होमवर्क, काइंड, हार्टेड. तशाच प्रकारे मी पाठातून शोधलेत. नोटबुक, वेल प्रिपेअर्ड, नेव्हर एंडिंग, हाय पिच्ड, क्लासरूम, टीचर्स रूम, काइंड हार्टेड. Question number 2. A. Add the proper prefix to make the following words opposite in meaning. आपल्याला या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द करण्यासाठी योग्य प्रिफिक्स म्हणजे अगोदर येणारं अक्षर जोडायचं आहे. जसं ओबे, डिसओबे, सिम्पॅथॅटिक, अनसिम्पॅथॅटिक, ऑनर, डिसऑनर, अफ्रेड, अनअफ्रेड, कंटेंट, डिसकंटेंट. Question number B. Add suffix to convert the following words to adjective forms. या ठिकाणी आपल्याला आता पुढील काही अक्षर जोडून
ॲडजेक्टिव्ह फॉर्ममध्ये रूपांतर करायचं. जसं लॉफ लॉफिंग, थॉट थॉटफुल, फॉरगेट फॉरगेटफुल, केअर केअरफुल, काउंट काउंटेबल, टीयर टीयरफुल, मूव मूवेबल, टीयर टीयरफुल, पनिश पनिश, जॉय जॉयफुल. क्वेश्चन नंबर 3. फाइंड वर्ड्स एक्सप्रेशन्स फ्रॉम द स्टोरी विच आर सिमिलर इन मीनिंग टू. आपल्याला सारखा अर्थ असणारे या ठिकाणी काही भाववाचक शब्द शोधायचे. जसं व्हेरी एक्सपेन्सिव्ह, एक्स्ट्रावॅगंट, लविंग फॉर, इयर्निंग, कुड नॉट रिमेंबर ॲट ऑल, वेंट ब्लँक, कॉन्सोनंट, प्रिपिच्युअल, गॅदर ऑल वन्स करेज, मस्चर करेज, filled and increased in size, in flat, paining badly, bullshit. क्वेश्चन नंबर 4. आन्सर इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. काही शब्दांमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. द हिस्ट्री टीचर हॅड आस्क्ड देम टू मेमोराइज इट. व्हॉट द कॉजेस अँड इफेक्ट्स ऑफ द बॅटल ऑफ पानिपत. सायलीज न्यू फ्रॉक ट्रो. हाऊ. व्हेन सायली फेल अँड कम टम्बलिंग down about 7 steps from the school stairs. Question 3. Sally hugged him tight. Who? Her younger brother. Sally was called slippery. Why? Because others sleep on wet ground, but Sally manages to sleep even on dry land. Teacher told Sally to meet her in the teacher's room. When Sally came late and the teacher was in the classroom. 6th question. Teacher asked Sally to carry the notebooks. Where? Carry these notebooks to the teacher's room. Question number 5. Divide the class in 2 groups with the help of your teacher and convert the story into skit. या ठिकाणी आपल्याला ही जी कथा आहे स्लिपरी गर्लची ती आपल्याला इथं पात्र निवडून करून दाखवायची आहे कृतीयोग. जसं अ न्यू टायटल, सेन्सेस, कॅरेक्टर्स, डायलॉग्स, एंट्री, एक्झिट, कशा प्रकारे यायचं जायचं सर्व गोष्ट शिक्षकाच्या मदतीने करायचं आहे. 6th क्वेश्चन. राईट व्हॉट एक्सप्रेशन डज अ पर्सन यूज इन द फॉलोइंग सिच्युएशन. खालील प्रसंगांमध्ये तुम्ही काय एक्सप्रेशन देताल. व्हेन अ पर्सन गेट्स अ सडन फ्राईट, मेक्स हिज ब्लड रन कोल्ड, हेबी जेबीज, when a person is very nervous, butterflies in my stomach, bundle of nervousness, when a person is tensed under a lot of pressure, stressed out, when a person is very happy, on cloud 9, awesome, happy as a clown, when a person is very confident, will not let you down, why not me, I am clumsure. When a person is very angry, no hard feelings, pissed off to bite someone's head. When a person is very sad, lump in the throat, feeling blue, to have the blues, on pins and needles. We solve all questions. For watching this video, thank you very much. Creation by Sari Kachmed, District Nanded. Please subscribe the channel and like, also share the video.